अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। एवढ्याच्या छोट्याशा झोपेत राहणारे ते वारीचे पत्रकार हो। पावसाळ्यामध्ये त्याच्या आई ते घर झोपू पण शकत नव्हते, पाणी थेट पावसाचं पाणी घरामध्ये। परंतु गरीब असून सुद्धा पत्रकारितेला कलंक लागेल असं कोणत्या पद्धतीचं दुष्कृत्य त्या आमच्या वारीसेंकडून झालं नाही। गरिबांची बाजू घेतली, ह्या लबाडांच्या विरुद्ध लेखणी लिहिली। म्हणून या नारायण राणेच्या गुंडांनी त्या दिवशी काही निर्दयी लोक आमच्या वैभव नाईकांचे चुलते नारायणला पहिलं नारायणराव करत असताना त्यांनी आपलं आयुष्य खर्च घातलं, निवडून आणलं त्यांना। त्यांचं खून, रमेश गोवेकर त्यांचा खून, सख्खा चुलत भाऊ अंकुश राणे त्यांचा खून, मंचेकर त्यांचा खून, आणि काल परवा त्या गरीब पत्रकार वारीशे एका झोपडीत राहणारा आणि गरीब बिचारी आई हो, आई गरीब, एकुलता एक मुलगा 19 वर्षाचा, 3 जणांचं कुटुंब, आणि त्यांनी त्या रिफायनरीला विरोध केला। देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणेच्या आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर त्या गुंडांचे फोटो छापल्याबद्दल बातमी छापली, म्हणून ह्या राणेंच्या गुंडांनी त्या बिचाऱ्या गरीब पत्रकाराला स्कूटर चालवत असताना पाठीमागून अशी रॅश ड्रायव्हिंग केली आणि उडवलं, चाकाखाली घेतलं, वारीशेचा देह चाकाखाली, आणि मोटरसायकल 200 फूट लावून घेऊन गेला ओरडत। त्यांच्या घरी गेलो आम्ही, आणि आम्हाला आवडलं तिच्या डोळ्यामधला वाहणारे अश्रू, फोडणारा तिचा आक्रोश, आणि बाबा बाबा म्हणून करून ओरड मारणारा त्याचा मुलगा पाहिल्यानंतर त्या बदमाश खुनी राज्यकर्त्यांना जनाची नाही तर मनाची तर काहीतरी वाटलं पाहिजे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।